कवितेचं शीर्षक आहे भूक. डोक्याऐवजी खांद्यावर असणारं पदराचं ओझं त्याही पेक्षा खाली सरकवायचं. डोक्याऐवजी खांद्यावर असणारं पदराचं ओझं त्याही पेक्षा खाली सरकवायचं, हेच माझं काम आणि रोज त्यालाच पुजायचं. पुरुष रूपी गिराईक नावाचा देव दिसला की माझी पूजा सुरू होते. पुरुष रूपी गिराईक नावाचा देव दिसला की माझी पूजा सुरू होते आणि त्याच्याच प्रतीक्षेत मी तासन तास ते एकाच खिडकीत उभी असते. जेव्हा एक डोळस जिवंत पुरुषी मूर्ती माझी पदरानं झाकलेली छाती निधड्या छातीनं बघते. जेव्हा एक डोळस जिवंत पुरुषी मूर्ती माझी पदरानं झाकलेली छाती निधड्या छातीनं बघते, तेव्हा हातात तराजू असणारी कोर्टातली निर्जीव मूर्तीच मला बरी वाटते. व्यवस्थेचं नागवं पण उघड्या डोळ्यांनी बघवत नाही, बहुतेक म्हणूनच ती रोज डोळ्याला काळी पट्टी लावते. इशारे झाले, डोळ्यांनी त्याला वर बोलवले. तो झपाझप पायऱ्या चढत होता, तसा माझ्या काळजाचा ठोका जोर जोरात धडकत होता. ती डोळस जिवंत पुरुषी मूर्ती आजची माझी पहिली नराधम भासत होती. ती डोळस जिवंत पुरुषी मूर्ती आजची माझी पहिली नराधम भासत होती. तर त्याच्या डोळ्यातली काम वासना मला त्याची अप्सरा भासत होती. त्याच्या स्वर्गाचं आणि माझ्या नरकाचं दार मीच उघडलं. त्याच्या स्वर्गाचं आणि माझ्या नरकाचं दार मीच उघडलं, दार मीच बंद केलं. पोरी वयात आल्या की लाजेचा पडदा ओढतात म्हणे. पोरी वयात आल्या की लाजेचा पडदा ओढतात म्हणे, पण लाजेच्या पडद्याचं माहित नाही. पण दरवाजाचा पडदा मला रोज ओढावा लागतो, अगदी न विसरता, कारण दरवाजाच्या भोकातून दोन डोळे स्पष्ट दिसतात. दरवाजाच्या भोकातून दोन डोळे स्पष्ट दिसतात. आमच्या पोटासाठी त्याची भूक भागवताना मला निमूटपणे बघतात. त्या डोळ्यांच्या प्रश्नाला मी निरुत्तर, पण लोकांच्या प्रश्नाची उत्तर आहेत माझ्याकडे. लोक विचारतील आई काय करते, तेव्हा सांगायला लाजू नकोस. लोक विचारतील आई काय करते, तेव्हा सांगायला लाजू नकोस. किमान इतरांसारखा स्वाभिमान विकून टेबलाखालून लाच घेत नाही. किमान इतरांसारखा स्वाभिमान विकून टेबलाखालून लाच घेत नाही, तर पलंगावरच्या मेहनतीचा मोबदला घेते. नशिबाची रेषा नसलेल्या हातावर लोक पैसे टेकून जातात. सरते शेवटी नशिबाची रेषा नसलेल्या हातावर लोक पैसे टेकून जातात. लोक आपला राग, आपला ताण स्वतःच पैसे देऊन विकून जातात. नशिबाची रेषा नसलेल्या हातावर लोक पैसे टेकून जातात. लोक आपला राग, आपला ताण स्वतःच पैसे देऊन विकून जातात. मग त्या नोटेवरचे बापू बहुतेक माझ्यावरच हसतात. मग त्या नोटेवरचे बापू बहुतेक माझ्यावरच हसतात. पण काय करणार साहेब, हसऱ्या बापूला बघूनच पोरं रडायची थांबतात. पण काय करणार साहेब, हसऱ्या बापूला बघूनच पोरं रडायची थांबतात. साहेब, तुमच्या माझ्या रक्ताचा रंग एकच. साहेब, तुमच्या माझ्या रक्ताचा रंग एकच, पण त्याच रंगाचा तो लाल दिवा तुमचा आणि त्याच रंगाची ती रेड लाईट आमची आहे. साहेब, लाल दिवा तुमचा आणि रेड लाईट आमची आहे. तुमची शरीराची भूक आणि आमची पोटाची आग आहे. तुमची शरीराची भूक आणि आमची पोटाची आग आहे. मनपूर्वक धन्यवाद.